चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यात लूटमारीची घटना घडल्याचं समोर आल्यानं नागरिक भयभीत झाले आहेत. पण पोलीस तपासात लूटमारीची तोंडी तक्रार देणाऱ्यानं बनवाबनवी केल्याची बाब समोर आली. उधारीचे पैसे देणं टाळण्यासाठी त्यांनी ही बनवाबनवी केली असून ही सत्यता उजेडात आल्यावर नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतला. सिंदेवाही पोलीस आणि नागरिकांची बनवाबनवी करणाऱ्या व्यक्तीचं नाव योगेश हटवादे असं आहे. मिनघरी हटवादे यांच्याकडे नाट्य मंडळाचे पैसे जमा होते, त्यामुळे मंडळींनी त्यांना जमा असलेल्या पैशाची मागणी केली. पण हटवादे यांनी मंडळाचे पैसे अवास्तव खर्च केले, त्यामुळे त्यांनी वेळ मारून नेण्यासाठी ही बनवाबनवी केली. बँकेतून पैसे काढून परतताना मिनघरी ते शिवटेकडी मार्गावरील झाडाखाली लघुशंखेसाठी थांबलो असता दोन अज्ञात इसमांनी माझ्या जवळील पैशाची बॅग घेऊन पळ काढल्याची तोंडी तक्रार हटवादे यांनी पोलिसात दिली. लुटारूंनी बेदम मारहाण केल्याचे त्यांनी पोलिसांना सांगितलं. भर दिवसा लुटमारीची घटना घडल्याची बाब समोर आल्यानं पोलिसांनी लागलीच तपास सुरू केला. पण तपासाअंती काहीच निष्पन्न झालं नाही, म्हणून पोलिसांनी हटवादे यांची उलट तपासणी करत ही बनवाबनवी उजेडात आणली. हा प्रकार उघडकीस आल्यावर पोलिसांसह नागरिकांचा जीव भांड्यात पडला. आपली वेळ मारून नेण्यासाठी अशी बनवाबनवी करत भीतीचं वातावरण निर्माण करणाऱ्यांना वेळीच आळा घालणं गरजेचं असल्याचं बोलल्या जात आहे.